संगणकीकृत नकाशावर नैसर्गिक साधनसंपत्ती उदा. नदी, तलाव, वने तसेच वेगवेगळ्या कामकाजात त्यांचे व्यवस्थापन सुलभ करण्यासाठी भौगोलिक माहिती विकसित करता येते. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवरील मूलभूत सुविधा उपलब्ध करण्याच्या दृष्टीने संगणकीकृत नकाशासोबत नागरी संस्थांनी उपलब्ध केलेल्या आर्थिक, सामाजिक मूलभूत सुविधांची माहिती दर्शविता येते. या नकाशाचा वापर करून नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचे सीमाभाग, रस्ते, रेल्वे, पूल, झोपडपट्टी, पाण्याची साठवणूक, खेळाचे मैदान, ग्रंथालय, शाळा, महाविद्यालय, बाजार, फेरीवाला क्षेत्र, भाजी मंडई, शासकीय कार्यालये, वाहनतळ, सार्वजनिक वाहतूक इत्यादी बाबींची माहिती एकत्र करून व्यवस्थापनाची माहिती विकसित करता येते. पॅरा. नकाशाचे संगणकावर जतन करणे व कुठल्याही नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेचे नकाशे शासकीय विभाग कार्यालयात सहजरित्या उपलब्ध होऊ शकेल अशी संचयिका तयार करणे. शासकीय कार्यालये, विद्यापीठे, महाविद्यालये, संशोधन संस्था, स्वयंसेवी संस्था यांना संगणकीकृत केलेल्या नकाशांची उपलब्धता सुलभ रीतीने होऊ शकेल अशी संगणकीकृत संचयिका तयार करता येते. आरोग्य व शिक्षण संस्थेच्या मूलभूत माहितीची भौगोलिक माहिती एकत्रित करून आरोग्य सूचना प्रणाली व शिक्षण प्रणाली असे दोन महत्त्वाचे प्रकल्प या संस्थेने पूर्णत्वास नेले आहेत. पॅरा. सन 2013 मध्ये झालेल्या गारपिटीमुळे केळी, गहू, द्राक्ष या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शक्य तितक्या लवकर आणि प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीची रक्कम मिळावी अशी मागणी शेतकरी करीत होते. शासनाने या केंद्राकडे नुकसानीची माहिती घेण्याचे काम सोपविले. उपग्रहामार्फत गारपिटीच्या आधी घेतलेले चित्र आणि गारपीट झाल्यानंतर घेतलेल्या चित्राचा तुलनात्मक अभ्यास करून आठवडाभराच्या आत प्रत्येक सर्व्हेनुसार नुकसानीचा अहवाल तयार करून शासनाला दिला. या अहवालाच्या आधारे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली गेली. पॅरा. राज्यात रोजगारासाठी ग्रामीण भागातून लोकांचे लोंढे शहरात येतात. कामानिमित्त आलेले हे ग्रामीण भागातील लोक शहरात जागा मिळेल त्या ठिकाणी राहतात. यामुळे नागरी भागात झोपडपट्ट्यांचे प्रमाण वाढत जाते. या झोपडपट्ट्यांमुळे नागरी सोयीसुविधांवर ताण येतो. प्रसंगी अशा झोपडपट्ट्यांना मान्यताही द्यावी लागते. शासनाने राज्यातील 5 मोठ्या महानगरपालिका क्षेत्रातील झोपडपट्ट्यांचा अभ्यास करण्याचे काम केंद्राला दिले होते. नागरी भागातील चित्रे घेऊन नकाशे तयार करतात. याचा उपयोग विकासासाठी होतो.